1994 पासून 2017 पर्यंत मनोहर पर्रीकरांनी पणजीचे नेतृत्व केले। ध्येयनिष्ठ आणि तत्वनिष्ठ पर्रीकर यांच्या दूरदृष्टीच्या बळावर भाजपाने गोव्यात जम बसवला। मधल्या काळात पर्रीकरांनी देशाचे संरक्षण मंत्रीपद भूषवले। पर्रीकरांनंतर त्यांच्या मुलाला पणजीची उमेदवारी मिळेल असे लोकांना वाटत होते, पण तसे न होता काँग्रेस पक्षातून भाजपात प्रवेश केलेल्या बाबुश मोन्सरात यांना उमेदवारी दिल्यामुळे उत्पल पर्रीकरांनी पणजीतून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती। माय गोवा नेटवर्कला दिलेल्या मुलाखतीत मनोहर पर्रीकर यांचे सुपुत्र उत्पल पर्रीकर यांनी मुलाखतीदरम्यान गोवा भाजपावर टीका केली। उत्पल म्हणाले, पणजीतील भाजपाची संरचना कोलमडलेली आहे। पक्षनिष्ठ नेत्यांना बगल देऊन आयाराम गयाराम नेत्यांना पक्षात घेतल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे, असे उत्पल यांनी भाष्य केले। भाजपकडे सध्या विचारवंत पुढारी नसून फक्त दिशाहीन राजकारणी आहेत, असे खडे बोल त्यांनी भाजपाला सुनावले।